चॅनलला लाईक करा, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्र क्राइम स्पॉटच्या स्पेशल रिपोर्ट मध्ये मी नम्रता गायकर आपलं स्वागत करते. चला तर पाहूया आजची महत्त्वाची बातमी. स्मार्ट सिटी ऑपरेटिंग सिस्टीम द्वारे शहरातील समस्यांवर वॉच. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात मागील महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे, तर जागोजागी साचणारे कचऱ्यांचे ढीग, सलग भागात साचणारे पाणी याबाबत नागरिकांकडून तक्रारी केल्या जातात. तशाच महापालिकेने चौकाचौकात बसविलेल्या CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून या समस्या टिपल्या जातात. स्मार्ट सिटी ऑपरेटिंग सिस्टीममध्ये या समस्यांची नोंद झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या ऑपरेटरच्या माध्यमातून हे फोटो व्हॉट्सअपवरील डिझास्टर मॅनेजमेंट ग्रुपमध्ये शेअर केले जातात. चांगली गोष्ट आहे, KDMC ने कॅमेरा लावला खड्डे आणि कचऱ्यासाठी, पण ते काय लक्ष देत नाहीत. जर लक्ष दिलं तर चांगलं असेल, कारण आमचं पण तेच म्हणणं आहे की रस्त्यावरती आज कचरा खूप आहे आणि खड्डे पण खूप आहे, पण ते कॅमेरा तर लावला पण त्यांचं लक्ष तर काय आहेच नाही. मला वाटतं जर त्यांनी लक्ष दिलं तर चांगलं होईल अजून पब्लिकसाठी. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी या ग्रुपमध्ये असल्यामुळे या समस्यांचे तातडीने निराकरण करत आधीचे तसेच समस्या सोडविल्याचे फोटो शेअर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. त्यामुळे तिसऱ्या डोळ्याच्या मदतीने शहरातील सर्व समस्यांचे तातडीने निराकरण करणे शक्य होणार असल्याचा दावा स्मार्ट सिटी प्रकल्पाचे जनरल मॅनेजर प्रशांत भगत यांनी केला आहे. स्मार्ट सिटी ऑपरेशन सेंटरमध्ये आपण काही लोक तिथे नियमितपणे बसवलेत आणि ते प्रत्येक कॅमेऱ्याचं मॉनिटर करतात. मॉनिटरिंगमध्ये त्यांना काही ठिकाणी खड्डे दिसतील किंवा कुठे पाणी साचलेलं असं दिसेल किंवा कुठे कचरा असेल, तर आम्ही एक व्हॉट्सॲपचा डिझास्टर मॅनेजमेंट इथं ग्रुप बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही नेहमी अशा क्लिप्स घेऊन त्याच्यामध्ये फोटो आम्ही टाकतो आणि संबंधित अधिकारी मग त्या त्या विभागाचा त्याच्यावर कारवाई करतो. मात्र प्रत्यक्षात कॅमेरे आणि स्मार्ट सिटी आपले काम चोख बजावत असले तरी समोर आलेल्या समस्यांचे प्रशासनाकडून त्या वेगाने निराकरण होताना दिसत नसल्यामुळे नागरिकांना कचरा खड्डे यासारख्या मूलभूत समस्यांच्या गर्तेतच जगावे लागत आहे. तरी पालिकेने याच्यावर नीट नियंत्रण करून समस्या सोडवाव्या अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. KDMC आता ती सांगते की आम्ही स्मार्ट सिटी बनवतोय आणि त्याच्यावर तिथे कॅमेरे लावून खड्डे आणि कचऱ्यावरती नियंत्रण ठेवतील, ते असे बोलत आहेत. आता त्याच्यावरती काय आम्हाला रिॲक्शन आमचं असतं की बाबा ते त्यांनी पूर्ण शब्द दिला तो पाळावा, तुमचं एवढंच बोलणं आहे. आता या बघूया आता किती शब्द पाळतात आणि किती हे करतायत. ब्युरो रिपोर्ट कल्याण, महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रासह. तुर्तास धन्यवाद.